गंगापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी संजय जाधव आणि उपसभापतीपदी शिवाजी बोडसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. गंगापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात सकाळी 12 वाजता निवड प्रक्रियेस सुरुवात करण्यात आली. 12:15 वाजता सभापती पदासाठी संजय जाधव आणि सुभाष किसन तुपे या दोघांचे अर्ज आले होते, तर उपसभापती पदासाठी शिवाजी बोडखे आणि योगेश पंढरीनाथ दळपी यांनी उमेदवारी दाखल केली होती. त्यानंतर 1:15 वाजता सभापती पदासाठी उभे राहिलेले सुभाष तुपे आणि उपसभापती पदासाठी उभे राहिलेले योगेश दळपी यांनी उमेदवारी मागे घेतल्याने दोन्ही पदावर उभयतांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणुकीचा निर्णय अधिकारी मंगेश सुरवसे यांनी जाहीर केला. यावेळी कृष्णा पाटील डोणगावकर, डॉक्टर ज्ञानेश्वर नीळ, हरिश्चंद्र डव्हाड, कुंडलिक माने, संभाजी डोणगावकर, संदीप दारुंटे, टिलू नावंदर, महेश नावंदर, ज्ञानेश्वर साबणे, संतोष अंबिलवादे, संदीप साबणे, तुकाराम सटाले आदींसह अनेकांची उपस्थिती होती.